पाणी टंचाईवर मात करण्यासाठी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील भारडी गावातल्या एका 60 वर्षीय वृद्धानं 3.5 वर्ष अथक परिश्रम घेऊन बंधारा बांधला. बंधाऱ्यात लाखो लिटर पाणी साठून परिसरातील शेतीला त्याचा फायदा होणार आहे. पाहूया या भगीरथ प्रयत्नांची ही कथा. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुका तसा दुष्काळीच. पाऊस पडला तर हंगामी पीक येणार अशी स्थिती. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना पोटापाण्यासाठी शहराची वाट धरावी लागते. मात्र या दुष्काळी स्थितीवर शिवराम मार्कंड या शेतकऱ्यानं जिद्दीनं मात केली आहे. त्यांची 12 एकर जमीन असून दुष्काळामुळे अनेकदा पिकं जळून जायची. त्यामुळे त्यांनाही उदरनिर्वाहासाठी शहरात मजुरी करावी लागायची. एक दिवस त्यांच्या कानावर पाणी अडवा पाणी जिरवा ही जाहिरात पडली. त्याचं महत्व त्यांना पटलं आणि त्यांनी हाती कुदळ फावडं घेऊन 3.5 वर्षांच्या अथक परिश्रमातून बंधारा तयार केला. हा बंधारा बांधण्यासाठी ते पहाटे 4 वाजल्यापासून कामाला लागायचे. छोट्या रेडो मध्ये पाणी आडवा पाणी जिरवा जाहिरात करी होती. पाणी आडवा म्हणजे शेतकऱ्याच्या काहीच्या लक्षात नाही आलं, पण मी लक्ष ठेवलं 25 वर्षाच्या काळापासून. दररोज उठून मी माती टाकतो, नाला क्या बनवला मोठा तळ, तर दगड रचले का बाबा, पाणी आडवलं पाणी जिरवलं, झाडं लावले तर जरूरच पाणी होणार, झाडं नाही लावले तर पाणी होऊ शकत नाही. सुरुवातीला शिवराम यांच्या कामाला त्यांच्या कुटुंबियांचा विरोध होता, मात्र आज त्यांच्या कामाचा त्यांच्या कुटुंबियांना अभिमान वाटतो. सुरुवातीला हे काम करायला घरातील सगळ्यांचा विरोधच होता, कारण खोदकाम आणि त्यांच्या वयाच्या हिशोबाने योग्य नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना विरोधच करत होतो. पण जेव्हा त्यांनी पहिला याच्या 3 वर्षापूर्वी जो बांधारा बांधला, त्याच्यामुळे विहिरीला पाणी उतरलं आणि जे आपली जमीन म्हणजे पाणी कमी पडल्यामुळे जे पिकं जळून जायचे ते आता जळून जात नाही आणि विहिरीला पाणी जास्त दिवस टिकून राहतात. सुरुवातीला याचं वाईट वाटायचं, पण आता काहीतरी वेगळं केलं आणि चांगली गोष्ट केलं त्याच्याबद्दल अभिमान वाटतो. या बंधाऱ्यात साठणाऱ्या पाण्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीला फायदा होणार आहे, तसंच जमिनीची भूजल पातळी वाढून विहिरींचं पाणी टिकून राहण्यास मदत होणार असल्यानं शेतकरी आनंदित आहेत. किंवा या कामाने खूप परिसर आमचा हे होईल, पाणी जेरल झाल्यामुळे विहिरींना फायदा होईल, शेती चांगल्या पद्धतीने पाणी म्हणून टिकल्या जाईल, विहिरीला पाण्याचा साठा वाढेल, तो 1 महिनाभर पुढं पाणी टिकल विहिरीला आणि शेतकऱ्यांना त्याच्यापासून शेती उत्पन्न वाढेल. आमचे वडील बंधू शिवराम मोतीराम मारकड यांना हे पाणी आडवा पाणी जिरवा हे कार्यक्रम राबवल्यामुळं आमच्या एरियाला भरपूर पाण्याचा फायदा झाला व जमिनीला गारवा मिळाला, आमची उत्पन्न थोडी वाढतच चालली. पाणी आडवा पाणी जोरापासून आम्हाला भरपूर फायदे घडत चालले. हे काम करताना त्यांना जवळजवळ 2.5 वर्षे लागले. शासनाची कुठलीही मदत न घेता केवळ पाणी आडवा पाणी जिरवा या उद्देशानं शिवराम मार्कंड यांनी 3.5 वर्षांच्या अथक परिश्रमातून एका बंधाऱ्याची निर्मिती केली. त्यांच्या या कार्याला Zee 24 तासचा सलाम. निलेश वाघ, Zee मीडिया, मनमाड. Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.